त्यानंतर मी भडगाव हायस्कूलच्या क्रीडा शिक्षिका माधुरी खराडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे। त्यानंतर प्राजक्ता गावडे मॅडम यांना मी विनंती करतो की कृपया मॅडमचा सन्मान करायचा आहे। आज एका शिक्षिकेचा सन्मान दुसऱ्या शिक्षिकेच्या हस्ते होतोय। प्राजक्ता गावडे मॅडम यांच्या हस्ते श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन मॅडमचा सन्मान केला जातोय। खरं तर अवघ्या वयाच्या 53व्या वर्षी हा एवढा फिटनेस त्यांनी राखलाय, तरुणांनाही लाजवेल असं त्यांचा फिटनेस आहे। खेळामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील चमकदार कामगिरी केली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव 7 तास समुद्रापार खेळाच्या माध्यमातून त्यांनी पोहोचवलंय। वय कधीही मॅटर करत नाही। मी असेन किंवा नसेन, माझे सर्टिफिकेट्स हे नेहमी अमर आहेत आणि माझे अमर असल्याची जाणीव हे माझे सर्टिफिकेट्स करून देतील असं मॅडम आवर्जून सांगतात। मी माधुरी खराडे मॅडम यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। नमस्कार, मी माधुरी रामदास खराडे, सह्याद्री माध्यमिक विद्यालय भडगाव हायस्कूलला शिक्षिका आहे। माझी आई पण टीचरच होते, वडील शिक्षण विस्तार अधिकारी, म्हणजे सर्व सुसंस्कृत आम्ही। लहानपणापासून मी बघते की स्त्री म्हटल्यानंतर थोडंसं मी वेगळं जरा बोलणार आहे की स्त्री म्हटल्यानंतर स्त्रीची स्त्रीच वेगळी होती। जर एखाद्याच्या घरात बाळ जन्माला मुलगी आली की थोडंसं स्त्रीमध्ये नाराजपण यायचं। मी माझ्या घरातूनच ही सुरुवात बघितलेली की आईला जास्त करून मुलगी आवडायचे आणि मुलगी वडिलांची लाडकी होती। मग असं करत असताना मी लहानाची मोठी झाली, कॉलेज हायस्कूलला आली आणि पहिल्यापासून मी जे आज इंटरनॅशनल खेळते, आता कोरियाला जाणार 20 तारीखला इंटरनॅशनल खेळते। हे पहिले माझे गुरु म्हणजे माझे वडील खराडे साहेब म्हणून होते, त्यांची मुलगी। ते मला नेहमी म्हणायचे, बाळ समोर बघ, तुझ्या मागून काय होतं ते बघू नको, कारण तुला हा डोंगर पार करायचा आहे। कारण माझे वडील चालायला लागले की आम्ही त्यांच्या मागून धावायचो। अशा वडिलांचा मी वसा घेऊन पुढे पुढे गेली। खूप उंचवटे आले कुटुंबात, संसारात, पण मला स्त्री म्हणून थोडंसं माझ्याकडे माझं नाराज पण होतं की मला माझ्या म्हणजे मला जो संसार मिळाला तो पण थोडासा अडचणीतून भेटला, त्यालाही पार करत मी गेली। मला 2 मुलगे आहेत, एक मुलगा आता 26 वर्षाचा, क्लास 1 ऑफिसर म्हणजे PS आहे, आणि छोटा मुलगा आहे तो क्लास 1 ऑफिसर बँक ऑफ महाराष्ट्र लातूरला आहे। यांना जीवन देताना मी पुढे पुढे गेली। थोडं आईला समजलं, ते म्हणण्यापेक्षा हा जो मार्च महिना येतो, मला स्वप्न असायचे मला कुठेतरी मला सिंधुदुर्गाचं नाव काढायचं आहे, महाराष्ट्राचं नाव काढायचं आहे, भारताचं नाव काढायचं आहे आणि 7 समुद्राच्या पलीकडे खेळायचं आहे। माझ्या गुरु म्हणजे माझ्या कल्पना तेंडुलकर मॅडम यांनी सुद्धा मला पुढे आणलं। असे खूप माझे गुरु आहेत, पण मला असं वाटतं की महिलांचा सत्कार करताना कधी कधी मला खूप वाईट वाटायचं। मी या स्टेजवर आली, कशी आली काय मला माहीत नाही, पण माझ्या कर्तृत्वाने आज मॅडम बोलल्या की माझ्या कर्तृत्वाने मी गेली, पण मला साथ सर्वांची। महिलांबद्दल थोडं मला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये खूप असे अडथळे आले, नाराज होती, पण मी यांना पण पाहत होती। मी सांगते की मी इथे राहत होती अभिनव नगरला, तेव्हा माझी मुलं छोटी होती। एकदा पाणी पूर्ण पावशीला पाणी आलं होतं, आम्ही शाळेतून येत होतो, यांच्या 2-3 बहिणी असतील। माझ्या मुलाला त्यांच्याच एका कुणीतरी खांद्यावर घेतलं आणि त्यांनी आम्हाला पार केलं, अशी दोरी बांधली। मी सगळ्यांना बघितलं, रोज मला बाजारात भेटतात, पण असं वाटतं की महिला दिनाच्या दिवशी या सगळ्या महिला आम्हाला भेटल्या, तोच आमचा महिला दिन। महिलांना का जागतिक महिला दिन केल्या, तर महिला पूर्वी, आत्ता मॅडम एक बोलून गेल्या की परदेशात होतं काही, त्यावेळी सुद्धा असं पूर्वी काही मानलं जायचं की महिलांना जर 5 दिवस सुट्टी असेल तर तिला झोपायला किंवा आराम करायला देत नव्हते। तर काम कर, जा बाहेरचं काम कर, इथे बसू नको, हे करू नको, ते करू नको, तू पुढे जाऊ नको, तुला बाहेर काय 4 माणसाला तू पुढे जाऊ नको, हे जे गुण होते सुप्त गुण ते कधी उमलू दिलेच नाही। पण कालांतराने सावित्रीबाई फुले साहेब, मग कालांतराने पुढे पुढे माणसं आली आणि आज पुरुषसुद्धा तळागाळातला म्हणजे कुठेही खेड्यात जरी असेल, नाव चमकत असेल, तो स्त्रियांना सुद्धा पुढे आला। मॅडमना मी यूट्यूबवर बघितलं, मी नेहमी त्यांचं वाचवते आणि आल्या मी त्या मॅडमना म्हटलं, कारण त्यांचा यूट्यूबवर पण आले होता। मला माहीत नाही की आज आमचा हा मुलगाच कसा आहे, कोकणी शाहीच्या याच्यातनं मी वाचत होती आणि त्यांना मला कधी भेटेल
न स्वप्नात सुद्धा नाही, न कुतो न भविष्य. मी त्यांना खूप खूप म्हणजे असं मला वाटतं की माणसं आपलं जर स्वप्न असेल ना नक्कीच दिसतात. आणि आज मला मॅडमनी सांगितलं त्यांच्या दिवसांनी की आल्या आहेत मॅडम, इतका आनंद झाला. त्या कधी माझं इकडे सत्कारकडे लक्षात नव्हता, त्या कधी बाहेर येतात आणि त्यांना मी पाहते. तर इतकं बरं वाटतं की महिला कुठल्या कुठे जातात आणि आनंदाचा क्षण आहे. माझ्यामध्ये एवढंच आहे की मॅडम बोलल्या आरोग्याबद्दल अतिशय मोठं. माझ्या हायस्कूलच्या ती मुलांना मी आज 23 मुलांना राज्यापर्यंत नेऊन आज 23 मुलांना गुण 10वीचे मिळालेले आहेत. आणि एक गरीबाचा मुलगा आहे, त्याच्या घरी काही नाही, तो आज राज्याच्या बाहेर गेला, त्याला 10 गुण मिळाले. आणि मी नेहमी सकाळी 4ला उठते, 4ला उठून एक्सरसाइज करून म्हणजे मी खूप काही करते, थांबत नाही, रात्री 12पर्यंत पण चालत असतं. आणि गावातल्या लोकांनी मला एवढी साथ दिली आहे की मी कधी फिरायला आले की म्हणणार की या मॅडमशिवाय कोण नसणार. कारण हेच माझं स्वप्न, जोपर्यंत स्त्री पुढे येत नाही तोपर्यंत जगाला ती कोण आहे ते कळत नाही. आणि ज्यावेळी स्त्रिया सगळ्या, मी ह्या मॅडमना तर ओळखते, पण त्यावेळी आता फरक आहे, मी बोलायची नाही पण त्या हसायच्या, आजही बाजारात दिसतात. पण मला असं वाटतं मी बघितलं, मी जिंकलं, बस हेच आपलं महिला. आणि आज आम्ही धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.